are moving towards the most important program of our today's function. Now I request Honorable Secretary Prahlad Shinde sir and Honorable Principal Sangeeta Bhapkar Shinde ma'am, President Honorable Ashok Tambatkar sir, to please welcome our guests onto the stage. जोरदार तालियों से इनका स्टेज पर वेलकम करेंगे प्लीज। साथ भाई साथ, भाई का साथ, जीवाची सफर, अतर आनी चदे। हाखे ते खुचुन बदर, भाई मी थस कैत, घिते ते चुन गुसे फी, भाई मी तेज सैत। Now I request all the man who plays my bass जोरात, मचित जाओ ते Now I request all the man Now let us move towards the main program of our first session, that is the inauguration ceremony of our 17th annual function of Ellora High School and Science Junior College. For that I request Ashok Tambatkar sir, honorable inaugurator and chief gate of our today's function, the great celebrity and film actress honorable Saili Sanjeev ma'am, to inaugurate the function and make this program a grand success. Request our guests to please have their seats. So the inauguration of our first session is held of the small kids. So now it is our duty to welcome and honor our guests of our today's annual function. So, first, president of our today's function, Honorable Ashok Tambatkar sir. I once again welcome all the guests of our today's function. Honorable President Ashok Tambatkar sir. Honorable chief guest and inaugurator of our today's function, Honorable Saili Sanjeev ma'am, the great film actress and national award winner. She is a personality from Mumbai, India. She works in Marathi film and TV shows. She has appeared in Marathi films Basta, Zima, Ghost Ek Paithani Chi and AB and CD. Now it is our duty to welcome and honor our guests. For that, I request Neelakshi Rao to welcome Honorable President of our today's function of Ellora High School and Science Junior College, Honorable President Tambatkar sir. Let us welcome. Let us give a big hand. Zordar taaliyon se inka swagat kiya jaye, please. Request Honorable Secretary Prahlad Shinde sir, Honorable President Ashok Tambatkar sir, and Honorable Principal of Ellora High School and Science Junior College, Sangeeta Bhapkar Shinde ma'am, to welcome honorable guests of our today's function, inaugurator and chief guest, Honorable Saili Sanjeev ma'am. Let us welcome her.
So parents and students, from 1 month we are making preparations for this annual function, right? So now on this occasion of our 17th annual function, I request Saili Sanjeev ma'am to pay good wishes to the small kids of primary section in the session 1 of our annual function. I request her to pay good wishes to our small kids, please. Mike. नमस्कार सगळ्या औरंगाबादकरांना, खूप संभाजीनगर म्हणते मी आता, त्यामुळे सगळ्या संभाजीनगरकरांना खूप खूप मनापासून आभार त्यांचे. पण काय करू, अजूनही संभाजीनगर औरंगाबाद, संभाजीनगर औरंगाबाद असं लिहिलं जातं, त्यामुळे तोंडात बसलंय, त्यामुळे माफ करा. पण मला इथे येऊन खूप खूप छान वाटलं. थँक्यू संगीता मॅम, थँक्यू प्रल्हाद. सर आणि थँक्यू सर, कारण एक तर आम्ही आता इतकं कंटिन्यू शूट आणि हे सगळं इकडे तिकडे जा, अनेक इव्हेंट्स करा, त्याच्यात आम्ही आमच्या शाळेला खूप मिस करतो. आणि मी खरंच, म्हणजे मी मनापासून सांगते प्रामाणिकपणे, की मी अशी शाळा पाहिली नाही की जी सांस्कृतिक कलागुणांना, सांस्कृतिक गोष्टींना इतकं महत्त्व देते जी ही शाळा देते. कारण मी आता ऐकलं त्याप्रमाणे या तुमच्या या उपक्रमातून अनेक कलाकार मिळाले आहेत चित्रपटसृष्टीला सुद्धा, आणि सगळ्यांना प्रोत्साहन मिळत आहे. मला माझ्या शाळेत असं काही करायला मिळत नव्हतं तेव्हा अशा काही गोष्टी नव्हत्या की म्हणजे डान्स कॉम्पिटिशन्स असायच्या, नाटकात भाग घेणं असायचं, सगळं असायचं तेव्हा. पण असं कोणी शाळेतून प्रोत्साहन देऊन पुढे पाठवतंय मुलांना आणि याला सांस्कृतिक गोष्टींना जास्त महत्त्व देत आहे, अशा खूप कमी गोष्टी होत्या. आणि तेव्हा तितका त्याला वाव नव्हता. त्यामुळे मी एलोरा हायस्कूल आणि तुमच्या सगळ्यांचेच मॅम, तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि माझी आत्या आणि हे सगळे संभाजीनगरचे आहेत, त्यामुळे माझं एक वेगळं कनेक्शन आहे इथे. त्याचबरोबर तुम्ही जेवढं बघताय गोष्ट एका पैठणीची आणि ज्या सिनेमाला 68वा राष्ट्रीय पुरस्कार सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मिळाला, तर ते औरंगाबाद पैठण, तर पैठणी ही इथून उगम पावलेली आहे, त्याच्यामुळे सगळंच कनेक्टेड आहे. त्याच्या प्रमोशन्सला मला औरंगाबाद संभाजीनगरमध्ये येता नाही आलं, त्यामुळे मला फार वाईट वाटत होतं, पण आज ती उणीव भरून निघाली. आणि सगळ्या लहान मुलांना मी काय सांगणार आहे, म्हणजे एन्जॉय करा, तुम्हाला जे करायचं आहे ते सगळं करण्याची मुभा तुम्हाला मिळते आणि तुम्हाला प्रोत्साहन मिळत आहे, सगळी मदत मिळते शाळेकडून, त्यामुळे खूप छान छान डान्स करा, त्यानंतर गाणी गा, तुम्हाला जे हवं ते करा, कारण अशी शाळा मिळणं नशिबात लागतं, भाग्य लागतं जे तुम्हाला मिळालंय, त्यामुळे करा नक्की. आणि मी एक मोठी ताई म्हणून त्यांना एवढंच सांगू शकते आणि खूप शुभेच्छा देऊ शकते. सॉरी, मला याला वेळ झाला, थोडा उशीर झाला. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप आभार. ही एक छान छोटीशी एव्ही आणि एक छोटासा व्हिडिओ दाखवून तुम्ही मला पण थोडंसं इमोशनल केलं. खूप दिवसांनी काहीत या परदेशचं गाणं लागलं एंट्रीला. आजकाल वेगळी गाणी वाजायला लागतात एंट्रीला, कारण सिनेमा करतो त्याप्रमाणे गाणी बदलत जातात. मध्ये मध्ये झिम्माचं गाणं खूप वाजायचं. खूप वर्षांनी मी काहीत या परदेशच्या गाण्यावर एंट्री घेतली, तर मलाच 2 मिनिटं काही कळत नव्हतं. सकाळीच मी आणि ऋषी बोललो, त्यामुळे मला अजून नॉस्टॅल्जिक झालं की अरे बापरे, आता काहीत या परदेश. आणि पुन्हा फोटो बघून पण खूप नॉस्टॅल्जिक आणि अशी खूप आठवण यायला लागली, कारण तिथून सुरुवात झाली आमची आणि ही तुमची सुरुवात आहे. त्यामुळे खूप छान एन्जॉय करा आणि मी पुन्हा तुम्हाला भेटायला येते थोड्या वेळात. थँक्यू सो मच आणि खूप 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 शुभेच्छा इथे सगळ्यांना आणि तुम्हाला सुद्धा. थँक्यू मॅम फॉर युअर व्हॅल्युएबल गायडन्स अँड गुड विशेस टू अवर स्मॉल किड्स ऑन अकेशन ऑफ द 17th अँन्युअल फंक्शन ऑफ एलोरा हायस्कूल अँड सायन्स ज्युनियर कॉलेज.